कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्को पापड कच्चा पापड पप्पो पापड बघा अरे 1 2 3 बोलायचं अगोदर बाहेर उडवू नका कवळी तुम्ही पापड मसाला सुद्धा म्हणू शकता चुरो पापड टेस्टी आहे भरपूर टेस्टी काय दिवाळी कशी गेली संपली की नाही होय संपली भरपूर असा गोड तिखट आणि म्हणतात ना शनिवारी भाऊबीज झाली तर भाव रवले आणि मग काय केलं मटण केलं बिर्याणी केलं तर तिखट खाऊन येलो कंटाळो त्याच्याबरोबर मच्छी फ्राय सुद्धा सगळा होता तिखट तेलकट दिवाळीत भरपूर झाला मग सोमवारी काय केलं खिचडी भात कढी आणि मसालो पापड बरोबर एकदम थोडा आराम होय सोप्या आणि हलको आहार बरोबर हलको आहार तर होय जड जड सगळाच खाल्ला तर म्हटलं आता थोडा हलको आहार दिवाळी संपल्यानंतर रेसिपी काय शूट करू पहिली तो पहिलो प्रश्न मग म्हटलं चला सुरुवात हलक्यापासून करूया नंतर जड जड पदार्थ मग आता कसा मसालो पापड असे तळलेले पापड आपण करतो किंवा चुलीत असे भाजून पण करतो गॅसवर पण मसालो पापड की त्यात याला एक माझ्या लय आवडता हो सोनम लय आवडतं एकदा आम्ही हॉटेलमध्ये गेलो आणि त्याने गंमतच केल्या त्याला नव्हती भूक पण त्याने काय मागायला नसताना मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन त्याचे ऍडव्हान्स फक्त मसालो पापड खाल्यांनी घरी येला ते पण 4 मसाले पापड एक पण नाही त्याच मसाले पापडची आज रेसिपी तुमका परत किचन मध्ये दाखवायचं असं हलको फुलको आहार तुम्ही नक्की करून बघा ना चला सुरुवात करूया चला आता बोलण्यात वेळ नको सुरुवात करूया आता मसाला पापडासाठी काय लागतं पापड म्हटल्यावर पापड पहिलो इलोच पण किती पापडाची बनवताना तुम्ही आता आपण 4 माणसं आहो ना तर 10 पापड होय आता आमचे छोटे पापड हे बघा हे छोटे होत मोठे असतील तर 5 पापडात होता हो ते हॉटेलमध्ये एवढे मोठे असतात तरी ते 4 पापड खाल्ल्यात पापड तसे म्हणतात की पचाक जड असतं होय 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 ना पापड जड असतात पण खिचडी भाताबरोबर मसाला पापड छान लागतात पापड ह्यो ना पावनो असलो तरी पण तो ताटात इल्याशिवाय शोभा पण नसता आता दररोज गॅस पेटवचा व्हिडिओ काय दाखवतो म्हणून म्हटलं पेटवलंय तवो ठेवलंय बरोबर आता तवो ठेवल्यानंतर पुढच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया आणि मी जाते जरा कॅमेऱ्याकडे आता तवो कित्या घेतलास म्हणजे ह्या तव्यावर पापड भाजूचे तळूचे नाही आपण तळणीतले प्रकार दिवाळीत भरपूर खाल्लो हो बाबा ते तेलकट आता कशा मग आता आपल्या पापड काय करूचे भाजूचे आता आपण रेसिपी सुरुवात केली आपल्या इटुकल्या पिटुकल्या पापलापासून अरे पापला बोललोय पापडापासून पापड वे शब्द पटापट बोलूक गेलो ना कोणी फंबलता बरोबर तो जोक ना कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड बोला बघू तुम्ही पण 3 मिनिटाच्या वर बोलून दाखवला ना न चुकता तर तो माणूस होय आणि ते पण फास्ट हा नाही तर हळूहळू बोलशाल तर 3 मिनिटाची 10 मिनिटं पण होतील कच्चा पापड पक्को पापड कच्चा पापड पप्पो पापड बघा पप्पो पापड केल्या असं होतात आता मी बोलतोय बघा काय फंबलता येता कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा आता या ना हसवल्या मी चुकलंय नाही होता ना 1 मिनिटं ठरलंय मग तुम्ही 3 मिनिटापर्यंत जाताना ह्याचा प्रभाव काय जास्त बडबड करूचो बरोबर म्हणजे काय माणसात चुकवूया थोडस वाय असं काय म्हणतात ते डायरेक्शन असं चुकायला ना काय माणूस बरोबर चुकतात आपल्या बोलण्यामध्ये त्याला गुंतवूया मग माणूस बरोबर विचारतो कच्चं पापड पक्को पापड कच्चं पापड आता ह्यो पक्को झालं आता ह्या भाजता ह्यो झालो पक्को होय आणि हे का भाजते वेळी मी वायच तेल शिवरलंय तसा चपात्याक लावतो ना तसा आता ते जरा दाखवचा रावला आता दुसऱ्या पापडात दाखवतो हे का उतरवतोय पण हे मसाले पापड लागतात छान मी असं ना ते सोनमन 4 पापड आणलेला त्यातलं चव घेतल्या आणि माका पण खावायची इच्छा झाली पण त्याकाच एवढी इच्छा होती म्हटलं जाऊ नये त्याकाच खाऊन संपवून हे असं आरतून परतून भाजायचो हो बघा आणि वायच आपण चपातीत तेल लावतो तसा हे असंच खालो ना तरी भारी लागताय ना सरोज हो हो पण आता ह्यो कांदो बिंदू घालणार नाही हो ते मोठे पापड असेल त्याच्यावर कांदो बिंदू असो घालून देतात ह्याचं मी आता चुरो करतलंय म्हणजे चुरा पापड मसाला रेसिपी तुमका दाखवची बरोबर नाही तर माझ्या पापड मसालो दिल्याने असो काय चुरो काढल्याने म्हणून आधीच सांगतोय अख्खे पापड राहूनच नाही तसा पापड मसाल्याची रेसिपी तुम्ही पापड मसाला सुद्धा म्हणू शकता चुरो पापड ज्याचं नाव सुचात ना आवडात त्यांनी म्हणायचं बरोबर का नाही आता काय झाला त्याची भरपूर मोठी स्टोरी आहे तरी पण मी शॉर्टकटनी सांगतोय गजाली गजाली आता असे पापड नेलं तर पापड कधी डब्यात अख्खे रवतात काय नाही पापडाचा गुणधर्मच हा तुटण्याचो
बरोबर काय नाही, तो गुणधर्म तो कसा सोडतो लो. हा आणि अक्को पापड नेत नाही म्हणून काय करायचा, रागान चुरलेलं आहे एक दिवस पापड आणि असेच डब्यात नेलेलं आहे. आता नुसतं तो कसं तरी लागा म्हणून टाकायचो आपण. ती आयडिया आता तुम्ही बघा. हो बरोबर. कसं असता माणसाक म्हणतात ना, इनोव्हेशन नेच माणसाक नवीन जन्म होता. तर ह्या रेसिपीचा नवीन जन्म झालो, बरोबर का नाही. होय, की चुरलेल्या पापडाची रेसिपी मी आता त्याका तस म्हणतले. हा. आता यो कच्चो आम्ही ताच म्हणायचो. आता नाव आम्ही ठेवलं नाही, पण आता पापडाचो चुरा पापड मसाला. चला आता तुमचे किती 3 पापड झाले. तुम्ही 10 पापड घेतलेत ना. होय, 10 घेतलो. हा. इला ता बघा, इला पापडाचा वास गेलो इला लगेच. होय होय. हॉटेलमध्ये किती खाल्लेले? 4 ना. असा कोणता लहान अगं, एक नाही तू 4 खाल्लेले. ते मोठे होते, एवढे मोठे मोठे तव्या एवढे. मग ते 4 झाले ना ह्याच्या बरोबर. हा, असा कोणता घर नाही की पापड तडतळी पोरा इली नाही. बरोबर. पापडाचा वास गेलो की पोरा येतली ती बघा. अरे माझ्या एका पण माहितीये, माझ्या बहिणीच्या मुलाला पण हा, लहानपणी तर एवढं आणि आम्ही काय करत होतो, पापडाशिवाय तर जेवण उतरा नाही. हा, एखाद्या वेळेस लोणचा नसला तरी चालत, पण पापड हो वयच. तू काय वया हो बघा लाडा दिला. आता मोठी झालो म्हणून सोडलं. काय तर पापड पचूक बाय लय जड असतात. तो मोठा झाल्यावर कळला. लहानपणी थोडी ना. नाहीतर लहानपणी ही बघा हरवली आहेत कशी. थांबा, तुला शेव पाहिजे ना. त्याच्यानंतर मम्मी तू काय करणार आहेस? आधी हे भाजून घ्यायचे असतात आणि मग चुरायचे. निखाऱ्यावरचं पापड पण बरो लागता. हो. असो पण पापड असं पण बरोबर लागतात. पापड हे खरंच हा. पापडाची मजा दुसऱ्या कशात नाही. चला झालो ना. हा. अलटून पटून बाहेर हो. तेल लावला. बाय तेल लावलं आणि भाजलो. इतके झाले अजून. आता हे सगळे मी भाजून घेते अशाच पद्धतीने. असा वाईस तेल लावायचा आणि त्याका पलटत राहायचा अलटून पलटून. तो पापड बघा तव्यासून बाहेर उडी मारू तयार. सुळसुळता ना. होय होय. नॉनस्टिकचं तव ना. पण बारीक गॅस हा. हा, मोठ्या गॅसवर आतापर्यंत करापलो. बारीक गॅसवर दाबून दाबून शेकायचो. सोनग्यान दुपारी चपाती बरोबर असोच खाल्यात. काय पापड? पापडाचो चुरो. अरे बाबा, कमाल केलाय बाबा. माका बडबड करूची सवय आहे. नाही तरी मी गाणं तरी बडबड करतलंय. आता कोण जाऊ दे. काय येता कच्चो पापड झाला. तो गाणं थोडी तर बोलला झाला फास्ट फास्ट. मग आता तुमका गाणं आठवता एक गाणं तसं पापडाचा गाणं नाही हा. पण पापड ज्या पिक्चर होतात त्या गाणं आठवला. हम आपके है कौन. हा, त्याच्यामध्ये काय ते गाणं बोला. त्याच्या आधी नाव माझं नाव रावला. बोला बोला. त्या निम्या पोरांचं नाव हा. काचेच्या बशीत ठेवले मेहंदीचे कोण आणि समोरचं विचारता हम आपके है कौन. हा, आता त्याचं गाणं पण होऊन जाऊ दे. दूल्हे की सालियो हरे दुपट्टे वालियो जूते दे तो. चल, दूल्हे की सालियो हरे दुपट्टे वालियो जूते दे दो पैसे ले लो. जूते दो पैसे लो. बघा लगेच चुकलं की करेक्ट करायला आहे. चुकून दाखवायचं नाही तर मजा नसली. झाला पापड भाजून झाले. गॅस घालवतोय. ही बघा मंडळी इली. आता हे झाले पापड भाजून. आता ह्याच्या पुढचा काम कोण करतला, सरोज की सोनम? सोनमलाच सांग. नाही सर, दोघा करतली. एवढे पापड चुरूचे की ते चपाती वांडा खाऊचे. तुझे 5 हे काकीचे 5. चल 1 2 3. अरे 1 2 3 बोलायचं अगोदरच. बाहेर उडवू नका, हिदवास करू नका. अरे वा वा वा. आले बघा. आले बघा. अजून काकी अजून. हा यो बघ सुरू. हा यो बघ. बस तू हाताला सगळं डसवलंस, बोटानेच कर. हा बस. सोनम बरोबर झालाय तुझा. हा, बस झाला बस झाला. लय चिवळल्यान. चिवळूक गावला तर बघ कसा कुवाळून ठेवल्यान. त्याला मजा येईल. आणि काकीने बघा अजूनपर्यंत मी जिंकली. काकी तू हरली, मी जिंकली. होय नाही काकी मुद्दाम हरली. तू जिंकायचा प्रयत्न तरी केला असता. गो गप्पा सागोत आम्ही पण केलं असतंय. लहान पोरांका नाही म्हटला ना तर अशी धेण करतात आणि मग रडून आपलीच जिंकलेल्याची बाजू होई असा. एक तर त्यांना हारून जिंकवा आणि नंतर ऐकून पण घ्यावा रडणं त्यांचा.
ह्यो मी घेतलाय पापडासाठी अर्धो चमचो चाट मसालो. मम्मी चाट मसाला नसेल तर काय वापरायचं? चाट मसालो नसेल तर आमचूर पावडर. आणि आमचूर पावडर नसेल तर? पाणीपुरीचो मसालो असताच ना, तो घालायचो. चाट मसालो घालायचोच, त्याशिवाय चव नाही. पण आपण ह्या पापड मसाल्यात मीठ नाही घालतलो, कारण पापडामध्ये ऑलरेडी भरपूर मीठ असता. अर्धा चमचा लाल तिखट. ह्यो आपलं मालवणी मसालो नाही, फक्त काश्मीरी लाल तिखट आहे. कारण मुलांका देतलो ना. आणि याच्यामध्ये कसे पापडाच्या याच्यामध्ये वापरलेले असतात आपले गरम मसाले वगैरे घातलेले असतात उडदाच्या ह्याच्यात पिठात. आता काय ढवळू आहे. आता ह्यो चांगलं असं ढवळून घ्यायचं. याच्यात कांदो टमाटर घातलो तर चालात तर काय झाला, पण आहे ना त्याचे तो क्रिस्पीनेसपणा ना तो नाही रवतलो. मग काय करायचा, टिफिन मध्ये असाच न्यायचा. काहीतरी बोलता बोल. असाच नाही, त्याच्या बाजूला दुसऱ्या डब्यात कांदे टमाटे भरून न्यायचे. हा, मग तसा करू शकतास. डोक्यात चालता बघा, वायच चढवाचा. आता ह्याच्यावर तुम्ही आवडीनुसार हिरवी मिरची घाला बारीक चिरून, कोथिंबीर घाला तरी छान लागतला. आणि मम्मी पापड मसाला झाला काय? हो झाला ना. असं बघू नको करायचा. मग असं बघून बघून काय त्याच्यात घुसतं काय? नाही. दर हात घे. कुरुम कुरुम कुरुम. कसं झालं? टेस्टी आहे, भरपूर टेस्टी. मग आता खाऊ बसतं काय लगेच? हा काय? हा, मसालो पापड तर आमचो तयार असा. पण नुसतंच मसालो पापड खातलू काय, त्याच्याबरोबर काहीतरी होया. मग त्याच्यासाठी आम्ही एक गुपित अशी रेसिपी ठरवली आहे. त्याच्यासाठी तुमका दुसरो पार्ट नक्की बघूचा. तोपर्यंत जाता जाता परब किचन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया. नमस्कार.